हेच आहे ना. रेडी झालायस का रे? यांना टेरेसवर घेऊन जा ना. सायकल वगैरे काहीतरी घेऊन जा वरती. जरा अंधार होईल नाही तर. मी त्यावर चहा घेऊन येते. तुझी रिक्वेस्ट असेलच चहाची आहे ना. कुठे चालला तू? चिकुडी कुठे चालला बूर? ते काय काय हो ग. हो ना. मास्क डोळ्यात. किती छोटा असताना गेला होता चिकू. तू बोलली ना सॅटर्डेला जायचंय. चला मला उशीर झाला. त्याला चप्पल घेऊ का? चिकू चिवचू काय रे चिकू? पोपट काय आहे? दिसतंय का? मस्त लोक क्रिकेट खेळत आहेत. मॅच दिसते आपल्याकडनं. मॅच आता बॉलर रेडी. नवीन बॉलर. ओके आउट ऑफ स्टेडियम कॅमेरा. ओ एक रन. सिंगल प्लेयर मॅच. वाह मस्त दिसतंय का? वाह इथे ठेवून घेऊया. तो जो डोंगर दिसतोय ना तिथे ट्रेकला गेलो होतो आम्ही. आणि नेक्स्ट त्याच्या मागच्या वेळेस तो दिसतोय कात्रज टनल टॉप. हा कात्रज टनल टॉप आहे. तिथे गेलो होतो. आणि हा ते खंडोबाचं मंदिर आहे वरती तिथे तो टॉप आहे. आणि तो मागे जो दिसतोय ना छोटासा तो सिंहगड. You don't forget your first love. We were young and wild. We were up all night. You don't forget that summer sun 2009. We were feeling high. And I got drunk for the first time. I thought I was cool. I thought I looked smooth in your eyes. Tried to make a move. It was our time, the time of our lives. You were on my mind, not right or die. It was our time, the time of our lives. You were on my mind, not right or die. Yeah. सनसेट घालवलं त्यांनी आज. खतरनाक दिसतो. We were so damn high, we could touch the sky. Drunk on love, drunk on your lips. The feeling I will forever miss. And I got drunk for the first time. I thought I was cool. I thought I looked smooth in your eyes and tried to make a move. It was फोटो काढायचा का? the time of our lives. You were on my mind, not right.
कशाला इकडे वरती आमच्यावर काय ढग तिकडे बनत आहे इथे आणि इकडे चालले इथे बनत आहे इथे इथे माझं काय म्हणणं आहे की मग अशी जे काळे ढग इकडनं आले होते इकडनं ते इथे आले पाऊस पडला आणि ते परत पांढरे पाणी भरायला चालले आता पाणी आपण इकडेच थांबू आणि हे चित्राचे सेम 1200 पुढचे ढग पुढे चालले मागचे मागेच पुढे चाललेत मागचे मागेच आणि पुढचे आहे ना ती शेती आहे ती कायमस्वरूपी संपत्ती तिथून बनतायत असं म्हणतो ओ अरे तिथे पाऊस पडतोय रुपेश बघ इथे पाऊस पडतोय इथे पडतोय आणि पडून ते शेती संपत नाही पडतोय इकडे जातात इथे पडतोय बघ दिसतंय का ते लाईन शेती संपत नाही 5 मिनिट आली शेती आणि हो बघ ना वर गेले